शांतिदूत परिवाराच्या वतीने अस्मिता विजनच्या मुख्य संपादिका सह अस्मिता गायकवाड आणि ज्येष्ठ पत्रकार अविनाश कुलकर्णी यांना समाजरत्न पुरस्काराने गौरवण्यात आले. राज्यातील सामाजिक सेवेची उर्मी असलेल्या मित्रपरिवार आणि नातेवाईक यांच्या सहकार्याने 3 वर्षांपूर्वी शांतीदूत आणि सामाजिक संस्थेची स्थापना केली. या संस्थेच्या वतीने अनेक सामाजिक उपक्रम राबवण्यास सुरुवात केली. संस्थेचे मार्गदर्शक सेवानिवृत्त कारागृह अधीक्षक श्री विठ्ठल जाधव तर संस्थेच्या संस्थापिका विद्याताई जाधव हे आहेत. सामाजिक उपक्रमासह समाजात वेगळेपणानं आणि नेटकेपणानं काम करणाऱ्या विविध मान्यवरांच्या कार्याला गती मिळावी म्हणून सेवा पुरस्कार देण्यासही सुरुवात केली. या वर्षीचे समाजसेवेतील महाराष्ट्र समाजरत्न पुरस्कार सोलापूर येथील लौकिक प्राप्त असलेल्या अस्मिता विजन वृत्तवाहिनीच्या संपादिका, मनोरमा बँकेच्या व्हाईस चेअरमन आणि शिवसेना महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख सौ अस्मिता गायकवाड यांना समाजरत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. तसेच पत्रकारितेमध्ये अविरतपणे 30 वर्षांहून अधिक काळ योगदान देणारे ज्येष्ठ पत्रकार तसेच दैनिक सांजचे अविनाश कुलकर्णी यांना देखील शांतीदूत परिवाराने विशेष पुरस्कार देऊन सन्मानित केला आहे. 1 मार्च 2021 रोजी सोलापूर येथील हॉटेल सूर्या येथे हा पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी शांतीदूत परिवाराचे सर्वे सर्वा मार्गदर्शक विठ्ठल जाधव यांनी पुरस्कार प्रदान करण्यापाठीमागील भूमिका स्पष्ट करून पुरस्कार विजेत्यांचं अभिनंदन केलं. नमस्कार, मी डॉक्टर विठ्ठल जाधव, विशेष पोलीस महानिरीक्षक सेवानिवृत्त. गेल्या 3 वर्षापासून शांतीदूत परिवार महाराष्ट्रामध्ये देशामध्ये सामाजिक कार्यकर्ते असतील, राजकीय कार्यकर्ते असतील, प्रशासनातले पोलीस विभाग असेल, वैद्यकीय विभाग असेल, स्वच्छता विभाग असेल, आणि त्याचप्रमाणे आपण सगळ्यांनी पाहिलं जनतेमध्ये अवेअरनेस वाढवण्यासाठी लोकांनी काय हे काय प्रिकॉशन घेतले पाहिजे याच्याबद्दल आणि ग्राउंड रियालिटी काय आहे याबद्दलसुद्धा. जसं पोलीस वैद्यकीय क्षेत्रातले लोक आणि स्वच्छता सफाई कामगार लोक विभागाचे काम करत होते, तसेच पत्रकारसुद्धा देशामध्ये जनतेपर्यंत ही सगळी माहिती पोहोचवत होते, तेव्हा या वेगवेगळ्या क्षेत्रात कार्य करणाऱ्या लोकांना या निमित्तानं त्यांच्या सामाजिक सेवेबद्दल फक्त एवढंच नाही तर जे जे गरज आहे त्यांच्या त्यांच्या क्षमतेप्रमाणे गरजू लोकांना, म्हणजे स्थलांतरित मजूर असतील किंवा गोरगरीब असतील, यांना अन्नदान वाटपाचं काम असेल, मास्क असेल, सॅनिटायझर असेल, अशी 1000 माध्यमातून ज्यांनी सेवा केली अशा राज्यातल्या, देशातल्या आणि काही परदेशातल्या लोकांना आपण शांतीदूत परिवारातर्फे शांतीदूत सेवारत्न, काही मंडळींना शांतीदूत समाजभूषण असे पुरस्कारांना आपण गौरवित केलेलं आहे. त्यामध्ये सोलापूरमधून अस्मिताताई गायकवाड आहेत, ज्या आमच्या शांतीदूत परिवाराच्या महाराष्ट्राच्या अध्यक्षही आहेत, रयत शांतीदूतच्या. त्यानंतर आपले सगळ्यांचे परिचित असलेले पत्रकार, आमचे बंधू मित्र, कारण सोलापूरचा माझा खूप जुना स्नेह आहे, अविनाशजी कुलकर्णी, या दोघांचा शांतीदूत परिवाराच्या वतीनं सत्कार केलेला आहे. आणि 26 जानेवारीला पुण्यामध्ये आणि 31 जानेवारीला राज्यातल्या काही इतर मंडळींचंही आपण त्यांच्या सामाजिक सेवेबद्दल आणि त्यांच्या योगदानाबद्दल दिलं आहे. त्याचा उद्देश असा आहे की ज्यांनी हे कार्य केलं आउट ऑफ वे जाऊन त्यांच्या कार्याची दखल घेतली जावी, त्यांच्या हातून अधिक जोमानं चांगलं कार्य व्हावं आणि इतरांसाठी प्रेरणा मिळावी ह्या त्या पाठीमागचा उद्देश आहे. तेव्हा शांतीदूत परिवाराचे अस्मितादाई तर आहेत आमचे सदस्य, तर आम्हाला अभिमान आहे अशा व्यक्तींना पुरस्कार दिल्यामुळं, त्या पुरस्काराची उंची वाढल्यासारखं आम्हाला वाटतं. त्याच्यामुळं संपूर्ण शांतीदूत परिवाराच्या वतीनं अस्मिताताईंचं, त्यांच्या परिवाराचं मनपूर्वक अभिनंदन करतो. धन्यवाद. हा पुरस्कार प्राप्त झाल्यानंतर सौ अस्मिताताई गायकवाड यांनी पुरस्कार प्रदान केल्याबद्दल शांतीदूत परिवाराचे सर्वे सर्वा विठ्ठल जाधव आणि विजयाताई जाधव यांचं ऋण व्यक्त केलं. शांतीदूत परिवार या संस्थेचे संस्थापक, मार्गदर्शक, सेवानिवृत्त कारागृह अधीक्षक आदरणीय विठ्ठलजी जाधव साहेब, आमच्या वहिनी या संस्थेच्या अध्यक्षा सौ विद्याताई जाधव आणि संपूर्ण शांतीदूत परिवार या सगळ्यांचं मी मनापासून ऋण व्यक्त करते. खरोखरच म्हणजे समाजामध्ये अशी काही माणसं आहेत की जी रात्रंदिवस समाजासाठी काही ना काही आपण समाजाचं देणं लागतो म्हणून कार्य करत राहतात, आणि आदरणीय विठ्ठलरावजी जाधव साहेब आणि आमच्या वहिनी सौ विद्याताई जाधव हे दोघेही जेव्हा आपण एखाद्या प्रशासकीय सेवेतनं रिटायर होतो त्यानंतर आपण आपलं घर, आपल्या आवडीनिवडी हे जोपासत आपलं आयुष्य घालवू शकतो, परंतु तसं न करता
या दोघांनी पण एक सेवेचं व्रत घेतलं आणि शांतीदूत परिवाराची 3 वर्षापूर्वी स्थापना केली. महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांनी केलेल्या आव्हानाला प्रतिसाद देत शांतीदूत परिवाराच्या माध्यमातून या पती पत्नींनी संपूर्ण महाराष्ट्रभर रक्तदान शिबिर घेतले. त्यामध्ये पुणे, सिंदखेड, सांगली, त्याचबरोबर भिवंडी, त्याचबरोबर किल्लारी, अकलूज, त्याचबरोबर उमरगा, उल्हासनगर अशा अनेक ठिकाणी त्यांनी रक्तदान शिबिर घेऊन आज अनेक रक्तदात्यांना रक्तदानासाठी प्रोत्साहित केले. हा ते खरोखरच त्यांच्या कार्याचा मोठं महाराष्ट्रामध्ये भर त्यांनी हे केलेलं कार्य खरोखरच म्हणजे आपण सगळ्यांनी त्याचं कौतुकास्पद आहे. मी या संपूर्ण शांतीदूत परिवाराचं आणि या पती पत्नींचं मनापासून कौतुक करते आणि परत एकदा मी या सगळ्या शांतीदूत परिवाराची आभार पण मानते. कारण आज आमच्या सगळ्या म्हणजे अनेक लोकांना त्यांनी समाजरत्न, समाजभूषण अशा पुरस्कारांनी गौरवलेलं आहे. समाजामध्ये कोणाला तरी चांगलं म्हणणं यासाठी खूप मोठं मन असावं लागतं आणि खरोखरच हे पती पत्नी दोघंही खूप मोठ्या मनाचे आहेत की ज्यांनी समाजामध्ये अनेक गरजूंना मदत केली, त्याचबरोबर समाजाची नार ओळखून किंवा अडचण ओळखून त्या ठिकाणी अचूक असं सामाजिक कार्य त्यांनी केलेलं आहे. त्यामुळं शांतीदूत परिवाराचं हे कार्य असंच गगनाला भिडू दे आणि त्यांना आई तुळजाभवानी भरपूर यश देऊ दे अशी मी आई तुळजाभवानीच्यांनी प्रार्थना करते. परत एकदा त्यांनी हा जो मला पुरस्कार दिला समाजरत्न, या पुरस्काराचा मी सन्मान बहुमान वाढवेन आणि त्या पुरस्काराला उचित असंच कार्यही भविष्यामध्ये माझ्या हातनं घडेल अशीही मी त्यांना ग्वाही देते आणि परत एकदा ऋण व्यक्त करून थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र. यावेळी झालेल्या कार्यक्रमाप्रसंगी शांतीदूत परिवाराच्या संस्थापिका विद्याताई जाधव, ऍडव्होकेट सुरेश गायकवाड, श्रीयुक्त सुरवसे, शांतीदूत परिवाराच्या महिला कक्षाच्या सौ नलावडेताई आदींची देखील उपस्थिती होती.